जसं तुम्ही आता बघलात आम्ही आता आमच्या टर्फला पोचलो जातो. ही बिल्डिंग आहे लास्ट टाईमचीच आणि जशी एंट्री मी म्हटलं तसं आहे कमर्शियल बिल्डिंग आहे. त्याच्यावरती परत आपली ती एंट्री सेम आणि एंट्री झाल्या तुमका पुढे दिसतला सगळा तास परत टॉर्फ. संदीप भाई एक नंबर. तो गुरु 1+2 बोलला ना तेव्हा समजलं मी तू आहे ना. आमची आमची मॅच चालू झालेली आहे. आता याचा पुढचा थेट प्रक्षेपण. माईक माझा बंद झाला रे. तर आमची पहिली मॅच होता आणि 4 टीम असत. 3 असत. सॉरी या गुरुना तर आमच्या तोंडात मारून दिले. 3च टीम पण हे 4 माणसं कशी काय आली. ऑर्गनायझर एक असतो काय. पहिली मॅच आहे. आपल्या टीमचं नाव काय. LMCC. ओके. आणि तुमचं काय झालं टॉस जिंकलेत की आता सांगतील ते टॉस ते जिंकलेत. ओके. तर जिग्नेश आपल्या टीमचं नाव काय. आपल्या बावनवाडा अंधेरी विलेपार्ले बावनवाडा. ओके. तुम्ही काय घेतलं टॉस जिंकलाय ना. टॉस जिंकला आम्ही बॅटिंग घेतली. ओके. हार्ड हिटर कोण आहे तुमचा. हार्ड हिटर कोण. मागे आहे आमचा लीडर आहे. आणि आयकॉन प्लेअर कोण आहे तुमचा. प्रतीक मोरे. आणि आमचा मॅनेजर हां जिग्नेश टीम मॅनेजर आहे. ओके. तर ही बामणवाडा आणि ती असा NMC काहीतरी सांगल्यान त्यांची पहिली मॅच आहे. आणि अरे तर गुरु भाई तू बोल रे यार पहिले इथे पहिलं बोल. ही लाईट आपली ओके झालेली आहे. चालू झालं. पहिली मॅच चालू होता. आता बामणवाडा टीमचे पहिले ओपनिंग जोडी अजून आहे सर मैदानात येणार नाही. अरे कोण आहे ओपनिंग जोडी कोण आहे तुमची. अरे हे एकामेकात घालायचं. मी असं पहिलं जातो. कोण आहे प्रतीक आणि दादा आपलं नाव अमित साळवे आणि प्रतीक ना. ओके. बामणवाडा टीमचे पहिली जोडी मैदानात असा अमित साळवे आणि प्रतीक. तर ह्याच्या पुढची मॅच तुम्ही एन्जॉय करा. ही जी PVT खेळ अंपायर दिसता तो गुरु आमचा. आणि आमची टीम आराम करता आणि मी पण त्याच टीमचं असं आहे टेबल बॉईजचं. विकेटी नाव काय. प्रताप. विकेटी करतात प्रताप भाऊ. स्ट्राईक एंडला असा पहिल्या मॅचचं पहिलं बॉल आणि वरकट काढल्या आणि प्रताप धावलो आणि मारल्यानंतर नाही प्रतापाने हातात ठेवल्याने बॉल. आता नॉन स्ट्राईकला येलो प्रतीक बघ्या हंता काय ठेवायचा तुकडं मारत्या काय नाही. कटीवालो प्लेअर. मॅनेजमेंट बघता जिग्नेश पाटसून.
आउट. पहिलं विकेट पडला. मस्त कॅच ढोपराक लागान त्यांनी विकेट घेतल्यान. चाळीस एक होतात रे. जिग्नेश भाऊ मॅनेजमेंट तुमचं पहिलं विकेट पडलंय, काय सांगायचं आहे? पहिली मॅच आहे, पहिला विकेट आहे, हा? होत राहतं. काही जागा घ्यायला कोण आलाय? रोहन मोहन. रोहन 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 सगळे हार्ड हिटर भरलेले आहे त्यांच्याकडे. अरे आउट आउट. दुसरं विकेट पण गेलो हा. प्रतीक पण आउट झालो. प्रतीक नाराज जाऊन चाललो. खरं रन्स नाही होतो, पण रन्स घेतल्याने आणि विकेट पडलो. तिसरं प्लेअर येलो हा. नाव काही वेगळाच आहे. आता ह्यांच्यात जो जिंकलो तो टेबल बॉयज बरोबर खेळतलो. टेबल बॉयज म्हणजे आमची टीम आहे. मस्त फिल्डिंग करतात प्रताप भाऊ. वाईड वाईड वाईड. एक ओव्हर झाली आहे. एका ओव्हरीत 7 रन आणि 2 विकेट पडल्यात. यांच्या मॅचची दुसरी इनिंग मी थोडीशी दाखवेन आणि रिझल्ट सांगान. त्याच्यानंतरची आमची मॅच असतली आहे. आमची मॅच तुमका पुरी बघू गावतली. 7 झाले. प्रताप भाऊंची फिल्डिंग बघून माझा कॅमेरा हलवून टाकल्याने. टाक रे. काय करायचंय? अरे मी कॅमेरा मी पण घेतो. गाडी नेले फिरत असतो ना. येतो काय संडेला राईडला? नाही बाईक नाही भाई. बाईक नाही राईड. मस्त बाईक नाही. बाईक आहे रे, अलाउड नाही बाहेर जायला. बाईकने जातो लाव. मी विचार करता कशाला घेतली यार रॉयल एनफिल्डवर. मला ते मी तरी डॉमिनर एक दिवस नो बॉल मिस हिट. पुढच्या संडेला जाणार राईड. कुठे जाणार आहे? पालघरला. पालघरला जातो. बॉल रे बॉल. ते पालघरला आहे ना. पालघरला कुठे? ते दुसराच एक लोकेशन आहे. हां नाही आहे ना. 2 ओव्हर 14 असा स्कोअर झालेला आहे. हा नवीन किपर आलेला आहे. आणि कृष्णा. हे तुला कृष्णा काय बोलत? काय वेगळं बोलतो? हा माझं नाव खरं बाळकृष्ण आहे. बाळकृष्ण. आणि महिला काय? आणि संतोष बोलतात. संतोष. 2 नाव आहेत. संतोष पप्पू आणि बाळकृष्ण. पप्पू. आता हा पुढे उभा राहिलाय. कप्पू का वीडियो देखा की नहीं तूने? कप्पू का वीडियो देखा? कप्पू नाम है उसका. बॉल आपल्याकडे चालले. तिथे लय बॉल येत आहेत. आपण थोडा मागे बसूया.
हे बघ रे हा सुंदर असा कॅच, सुंदर असा कॅच, सुंदर एकदम सुंदर असा कॅच घेतलेला आहे. सुंदर असा झेल घेतलाय. सुंदर असा चेंडू झेललेला आहे. झेललेला आहे. वाचलंय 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 हे आपलं. झूम वगैरे नव्हतं. संकेत कुठे गेला? गेला असेल कोणत्या पोरीच्या माग. डायरेक्ट ना टाकत ना, बघतो ना तो. काय केलं रे? मी आता हे बंद केलं. कोणी बंद केलं? कोण बंद करतो? कोण बंद नाही करत. करेगा ना सबके सब है. आज दुपारी 3 वाजता झोपून गेलो ते चॉकलेट आगे जमान्यात झोपली की बाकी आला. यो प्लेअर एवढा पुढे आलेलो आहे. मिस फील्डमुळे 6 मिळालेला आहे. गचाळ असं क्षेत्ररक्षण असं बोलतात. गचाळ क्षेत्ररक्षण. आणि हा स्टम्पिंग एवढे एक्स्ट्रा खूप दिले रे, एक्स्ट्रा खूप दिले लोकांनी. माझा एवढा स्कोर नव्हता. आता काय नाही काय नाही, कुठेही ठेवू शकतो. कसं ते एम्पायर आहे तिघ आहेत ना. काय प्रॉब्लेम नाही दादा. बस झालं ना. जिग्नेश स्वतः जिग्नेश उतरलेलो हा खेळात. आउट झालेला होता. आउट झालेलो हा. वर आउट आहे. 6 पण आलाय. आला ना. आताच वरती गेला. 24 विन ना. ते दोन्ही घ्यायचा. पहिली इनिंग झाली आहे आणि 25 रन्स मारले. 24 मारले आणि 25 होते त्यांना. एकदम इझी आहे. व्हिडिओ का लाईक आहे. मैंने वो टैग किया ना देखो. हो तुमच्या टीमचं सांगा किती झाले? 25 रन झाले. 2 विन आहे. 25 रन 2 विन आहे. 25 टू विन आहेत ना. ओके. तुमच्या टीमचं नाव काय? LMCC. LMCC. पहिली बॉलिंग करता जिग्नेश. स्ट्राईकला असा NMCC तो माणूस. अरे साईड लो. नाकात लागलो. कोपऱ्यात जा. नो नाही ना. नो बॉल नव्हता. नो बॉल नाही. पहिला रुको. त्यांका 25 आहे. 24 मारले त्यांच्यानी अंधेरीवाल्यांनी. बघूया आता काय करतात हे. ते पहिलं विकेट पण गेलो यांचं. कॅमेरा तिथेच होतो रे. थांब आता जरा. कोण येईल आमच्यावर असं वाटतं तुला? मला बॅटिंग टीम वाटते. बघू आता. बॅटिंग टीम जिंकणार आहे. कोण येते? गुरुचा मदा आमच्याकडे बॅटिंग करतं ते येतले. मस्त फिल्डिंग आहे. प्रताप भाऊ खेळतो एकदम कटी 1 रन. गुरुचा मत असा की बॅटिंग साईड आमच्याकडे येतली. पण माझा मत हा की फिल्डिंगवाले येतले.
मला वाटतं गुरुचं मत खरं होताला, कारण हे फिल्डिंगमध्ये खूप दिले दिसतात बामणवाडावाले. तू नंतर जाऊन त्या एम्पायरचा इंटरव्ह्यू घे. तुला पुण्याहून यायला काय वाटतं इकडे येतो? पुण्यावर ना हा. अरे विचार तू रोज का इकडे पुण्याहून तुला यावं असं वाटतं दर सॅटर्डेला खेळायला आमच्यावर? पुण्यावर ना आलाय. हा, तो नेहमी सॅटर्डेला येतो. अरे बापरे. त्याला तू जाऊन इंटरव्ह्यू घे. एम्पायर आनंद इंटरव्ह्यू घे त्याचा. ओके ओके ओके. काय मग आता नाही समजला. प्रदीप ना, प्रदीप भालेराव पुण्यावरसून हे खेळा घेता. संत्या बघ. बापरे मजा. आता शेवटची ओव्हर असं बाकी, एका ओव्हरीत 9 रन होयात आणि जोडी रवली प्रताप आणि हो बॅट्समन. एका ओव्हरीत 9 काढूचे आहोत. एका ओव्हरीत 9 काढूचे रन्स असत. बामणवाडा आणि NMCC त्यांच्या कॅप्टनचं मत काय आहे? कॅप्टन काय वाटतं कोण जिंकेल? आता बघूया, आता 6 मध्ये 9 रन आहे. 6 मध्ये 9 रन. गेम कधी पण पलटू शकतो. हे 6-9 आहे. ललवा बॉलर आहे एकदम. तूच फोन कर, माझ्याकडे फोन नाही. कुठे फिरतोय यार? अरे दादा हे साईडला इकडे इकडे दादा इकडे. सहा बोला आठ असं वाटायला लागलं आता माझा मत खरा जाताला, कारण जी फिल्डिंग करता टीम ती आमच्याकडे येतली असं मला वाटत होतं. तसाच जाताचा दिसता. 4 बॉलात जवळजवळ 7-8 रन्स होयात. कॅच दिल्यान काढून. 3 बॉलात किती पाहिजे? 3 बॉलात 7 रन होयात त्यांना अजून. आणि जिंकायचे चान्स खूप कमी दिसतात. कॅप्टन त्यांचं उतरता आता. कॅप्टनचा जरा म्हणून कॅप्टनवर आता सगळी जबाबदारी आहे. 3 बॉलात 7 होयात. जिग्नेश एकदम फॉर्म मध्ये दिसता. जिंका गेलेले आहोत. मॅच हातातून घालेल्या नाही. मॅच हातातली घालेल्या नाही. कॅप्टनने नाराज केला. कॅप्टनच्या हातात 2 बॉलात 7 होयात. जिग्नेश तुम्ही जिंकणार आहे वाटतं तुम्हाला? जिंकणार ना? ओके. बामणवाड्याची टीम जिंकतेल या. मस्त कॅच होता पण कॅच सोडल्याने ड्रॉप केलं. विकेट घालेल्याने आणि मॅच ही हरलेले आहोत. बामणवाडा जिंकलेले आहोत. एका बॉलात 6 होयत. एका बॉलात 6 होयत आणि स्ट्राईकला असं प्रताप 1 बॉलात 6. हे चमत्कार आमच्या कृष्णाने केलेलो. तो आता हे करतात काय बघूया. एका बॉलात 6 आहेत. बघूया काय होता. एका बॉलात 6 रन्स आणि यो बॉल बॅड लक आणि झाली चांगली बॅटिंग झाली प्रताप भाऊंची. हरलेले आहोत आणि आमच्याकडे इलेले आहोत. बामणवाडा टीम आहे आमच्याकडं. जिग्नेश आणि आमच्या टीमचा पण याद आलेला. ओ दुसरी मॅच चालू झाली आहे आमची आणि आमका दिल्याने बॅटिंग. आमची बॅटिंग इली. बॅटिंग इली. संजय भाऊ तर आता आमचा अंपायर भालेराव हे आमचं साहेब पुण्यावरून येलो. पुण्यावरून खास खेळा घेता यायचं दर शनिवारी. छोटा भाऊ. अरे यार या गुडघ्याचं या त्यात टेन्शन असतं. तुझी बॅटिंगला टाइम आहे. कॅप्टन तुला परफॉर्मन्स चांगला झालेला. कॅप्टन बघेल तुला. आमची पहिली टीम कोण गेली आहे? कोण आहे? भावेश प्रदीप द मॅन.
यश तू बोल. आमची पहिली टीम, आमच्या टीमचे हार्ड प्रदीप भालेराव फ्रॉम पुणे आणि आमचे कॅप्टन भावेश भाई. 4 ओव्हरी जाता आमका जवळजवळ 50 रन मारूचे आहोत. दुसरा बॉल त्यांनी टॅप केलाय 1 रनसाठी. आमच्याकडे आता स्ट्राईकला येईल आमचे कॅप्टन भावेश भाई. विकेट पडलो. हे सावकाश खेळ. सेकंड आपलं यश गेलो. काय करते तू? दुसरं विकेट पडलो. परत यश आउट झालो. नीरू काय झालं बेटा? दोन विकेट आमचे पडले. बाबा कुठे आले बा? लपडाला. बघ आहे बा. अबो संकेत काका बघ, संकेत काका. अबो अबो ए काय करते? धाव धाव. ऊपर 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 वंडी वरती झालं. बा आमचं स्कोर जावं तरी 40 रन्स तरी जावं तर मजा येतली. येते बाबांकडे. वेल शॉट रे, चांगला शॉट होता. हातात बसला होता. संकेत आलेला आहे बॅटिंगला. 3 विकेट पडलेले आहेत. ए पड पड. रन कंप्लीट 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 भाई कंप्लीट. पुढे पडलाय, पुढे पडलाय. गुरु काका बघ, गुरु काका बघ, गुरु काका तो बघ, गुरु काका. गुरु काका हाय कर रे. ए गुरु काका हाय कर. निदाला हाय कर. चल मिलेगा सोहिल, ऐसे मिलेगा. चल हो एकदम लाईन अंत पुढे पडला. एकदम पडला लाईन एकदम. नाही चलो चलो अंपायर कॉल. नाही बराबर आहे एकदम. यहाँ से बराबर दिखता है. यहाँ से ना आपको लगता है कि लाइन के वैसा है. ओके ओके. बॉल बॉल बॉल. वेल लेफ्ट वेल लेफ्ट. आठ आठ आठ. वेल लेफ्ट वेल लेफ्ट. सात सात सात. अरे पहिला तर नव्हता मोजला. चल चल 2 और 8. हा चंद्र कसा एकदम साक्षीला आलेला आहे. एकदम सुंदर असा चंद्र. आणि असं 12 बाकी अजून. 12 बॉलच आहे. 8 झाले. मिलेगा.
चलेगा, आएगा एक्स्ट्रा आएगा उसका. हे रनिंग ठेवरा संकेत. दोन बोलवले 4 बॉल बाकी आहे. चल आराम से खेल ले. अरे थांब थांब थांब. हे अरे आई बढ़िया भी लग जाता आउट हो जाता. लवकर थोडा खेळलेलो आहे, थोडा मिसजस्ट झालाय बॉल, नाहीतर हा जोरात मारलाय थोडा, फक्त लवकर खेळलाय त्यामुळे थोडं. चला ठीक आहे. आज आमचं टीम चोक आहे. दोन तीन झाले भाई. तू दुसऱ्या वाला गेला भाई. 2 6 आने स्कोरच नाही झाला. काय झाला ना भाई, आउटच झालं ना पुढे. आणि डॉटवर एक एक दोन बॉल क्या दिए तू रे भाई. मस्त काय बड़ा कडक दाखवला बघा दिसते. आमचे रन्सच जाऊ नाही. 14 रन झाले. तिसरे शेवटची ओव्हर चालू आहे. सगळे विकेट पडले, सगळ्यांनी नाराज केला. मला पण तास झाला. चल गुड अंपायरिंग 15. खूप झाले. काय नाही जाऊ दे. आएगा. अब आला. घ्या दोन घ्या. नको. सावकाश एक पाऊल पुढे राहा आधीच. मार. अरे सांगतो तुला पुढे. पेटला धावत नाही आमचा आवाज धक्के मारतात. 17 पोटात घातला की धावल थोडा. वाईड आहे. 18 नाही. 20 झाले, त्यांना आता 22 होत. साहेबांका आमच्या काय गावाक नाही. आता बघूया बॅटिंग बॉलिंग मध्ये काय करतात. आता प्रोटीन बार खातो. कोण देणार असेल ना स्वतःच्या पैशाने नाही. दिसतंय ना दिसतंय ना बरोबर. आमचे झालेत 20 रन, ह्यांका वय 21. बघूया आता काय करतात. खूपच कमी स्कोर झालो आमचं. बघूया काय होतं. हमेशा लोगों को बोलते हैं कौवा बन के खाने से इंसान बन के खाओ कौवे को क्या मालूम क्या कहते थे. दारू वारू पिलाते. अरे कोई तो पिला वही पिएगा वो. एक स्टंपिंग
बराबर अपने आगे कैसे बोल पैर कैसे बोलते भाई एकदम पैर ही है भाई पैर ना इधर भी साथ में आइसक्रीम ऊपर ही मारते नहीं तो ऊपर ही मारते रोज तो करते रहता है मैं करते पागल्या भाई ऐसा नहीं लगता है हाताला लागला रे बॉलिंग फास्ट डालना चाहिए दो बॉल नहीं पकड़ पा रहा वाइड वाला क्या फायदा मतलब है 5 करने के चक्कर में तो 3 करवाएगी संजय 5 से 2 वाइड गया तो संजय वाइड तेज कर फास्ट आज पहिला टाकायचा ना सब में लाइव है रे कि रिकॉर्ड हो रहा है अबे रिकॉर्ड हो रहा है लाइव नहीं है ये लाइव है कोई कमेंट डालना नहीं ये बंद हो इसका बैठने जा रहा है वो चल रहा है कॉल आया रश्मिकांत जवेरी का फोन है कट हो गया कोणत्या हिरो बोलताय आता तुम्ही कशाला फोन करता जावा ना
आउट आहे ना मेरे बोलने पे तो आएगा ही आएगा। अरे ये सब ये इंडस्ट्री एरिया है पूरा इधर से चार मारना जाली पे तो चार ही ठीक है ना जाली पे तो चार मार तो सगा ही मार रहा था ना ये लोग सीधा हाथ में मार दिया छुट्टियां बनाई राकेश ने आज और इसको मैं बोला एक ओवर में दो ना सामने भागने के लिए मना करना वैसे तो फील्डर नहीं रहते तो चौका ही जाते तो मैं तो निकलेगा यार 8 विकेट तो कंफर्म मत बोल खेलेगा और क्या ऑप्शन नहीं बोल रहा है विकेट को हाथ में नहीं हाथ में मारा तो आउट ही खेलना चलो चलो अभी अपना मैच है क्या बॉल नहीं कर कौन ले आराम से मारना एक रन साइड रन मेरा कैप्टन है भरोसा लास्ट टाइम पहिली पहिली मॅच आम्ही हरलो. ठीक आहे चालतं. खूप कमी रन झाले आमचे. आम्ही पहिली मॅच देवाच्या नावाक दिली. देवाच्या इट्स ओके जाता असा. आमच्या टीमचे विजय देसाई साहेब अजून वेटिंगमध्ये आहोत. त्यांना आता ह्या मॅच चान्स गावतो 100%. ह्यो गुरु मॅच हरलो तरी त्या काय म्हणताय गेम अरे आम्ही मॅच हरलो तरी गुरु तर लाईव्हच्या पाठीत मरता अजून. ही गुरुची सपोर्ट टीम आहे. यश कृष्णा आणि स्वतः लल्लू विकेट पडलेलो फुकटचो. आजच्या दिवसातली तिसरी मॅच आणि पहिलो हायएस्ट स्कोर झाला. तर 37 रन झाले. 38 रन होयात. ही टीम आता बॅटिंग करतली. यांची बॅटिंग हा MMCC. काय वाटतं आता मॅच संपलेला होता. आता बघूया आता याला विचार 2 छक्के पडले तर काय मारणार परत मारणार 3 मारणार 2 खाल्ले 3 मारणार. ओके 37 पहिलो हायएस्ट स्कोर झाला. 37 बघूया काय रिझल्ट येतात. 37-38 पहिलो बॉल टाकता फिरायला आणि डपटी मारल्यान 1च रन. जिग्नेश रिझल्ट सांग. बॅट जिंकताय तुम्ही. पार्टी में कडक कडक मिलेगा रे रुक के तुझा एक पिटला और एक आएगा संकेत.
याचं एक झालं म्हटलं एक गेलं. वो बोला 3 मारेगा, कौन मारेगा वो नहीं बोला. इथं मध्ये टाकून दे, पण मध्ये टाकून दे, बंद काय कर. लल्लू खूप स्लो टाकतात. सीधेच manipulate. परत एकदा ए बैट पे लगा. नहीं छोड़ने का इच्छा लगा मेरा. आउट है, मैंने छोड़ दिया इसके लिए. आउट है. नहीं वो पीछे बोल रहा है, देखना. अंपायर ने वाइड चले खेल. वाइड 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 वाइड. मेरे को समझ नहीं आ रहा इसको उधर से कैसे दिखा. इधर दिखा तेरे को. इधर है. तेरे को कैसे दिखा नॉट आउट है. आउट कैसे दिख रहा है. मेरे को तो दिखा इसके में नजीक बैठा है. सच बोलने वाला ऐसा ही करता है. दादा डिस्टन्स नको देऊ. डिस्टन्स देऊ नको. नाही करू शकत मी. अंपायर बोलो रे, बाकी कोई बोलो मत. अरे मार नसते, इतना स्लो बॉल है. 11 रन हुआ, 1 रन निकालना. 12 होते हैं. चलेगा संकेत. 11 है. कितना चाहिए? 18 उंचीचा फायदा उचलले. उंचीचा फायदा. मगाशी आपलं कॅच घेतलं. फुल डाऊन झालं, फुल डाऊन झालं. नहीं इधर से दिखा है. अरे सब लोग 8 लीटर. नहीं इधर से दिखा ही नहीं किसको. अरे भाई होते ऐसे. शाबाश शाबाश. किडनी पडली है. नुसतं गिरा. क्या बोल राउंड में की चतरा भी बंद है. लवड़े का हाइट भी इतना है. हाँ चल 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 भाई. खेलो. 1-1 2-2 हो रहा है. एक आएगा. 10 का ही चाहिए. 10 का ही चाहिए. शाबाश विवेक. आएगा विवेक. शाबाश भारत. विवेक वही वीक है. वीक. शाबाश विवेक. एक बार आएगा. चल चल चल. राका भाग रे. राका भाग. एक आया देख. टप्पे पे भाग ना. उसका बैट विवेक 12-19 है. बराबर है. स्कोर 1-6 खाली. 1-6 का गेम है. 19.
मैं 12-19 है अभी भी चांस भागना रे नहीं रन थोड़ी खेलना खेल भाई खेलो तुम लोग का गेम मिलेगा रुक के सब कुछ नहीं मारेगा जोर से मार इधर भी मारेगा हाँ बराबर है विवेक बराबर है खेल मेरा नहीं मत भागो रे हाँ बहुत अच्छे मत भागो ना रे ऐसा ए 3 बॉल 3 षटकार काय नाव काय होतं त्याचं मया हाँ रुक जा एक नंबर शाबाश 2 झाले तुमचे ऊपर है अभी वो एक बॉल क्लियर ही करने जाएगा फिर से सामने डालेगा जोर से बैट्समैन जोर से देख बोला भाई अभी एक रन तो भी आने दे यार मया एक तरी षटकार पाहिजे उल्टा बोल सपोर्ट नहीं होना हाँ देख मस्त शाबाश नहीं मत भाग शाबाश रे विवेक फेमस है पूरा बोल्टू रन एक शॉट है यार ये भाई वो डालेगा ना तो मिलेगा बहुत अच्छा एक बॉल डाल देता है उसका भी डाल देता है आपण दुसरा मिलेगा रे आराम से 1 ओव्हर 8 रन होत ये माया रेडी रे हाँ बात शाबाश तू आया ना ये माया दादा ए तू इकडे बॉल लागेल तुला ठीक है बोल उसको बोल चार 5-4 देख रहे माया देख रहे 4-1 ये धोनी आ रहे धोनी अभी क्या किती बॉल 3 बॉलात 1 पाहिजे टाइम बरोबर थांब बरोबर अरे खेलना आगे छगा देख के आउट होके आ रहा है गेलेली मॅच यांच्यानी फिरवली
37 रन. ए भावा तुला कसं वाटतं तुझे षटकार? मी डाय मारली म्हणून जिंकलो. आज जितेला बोलला तो, पण त्याने एक पण षटकार नाही मारला. त्याचे याने फेडले 2 षटकार. व्हेरी गुड व्हेरी गुड व्हेरी गुड. त्याची आली डाय आली त्याची. आता आमची मॅच जी आधी यांच्याकडे असं यांच्यानी मग डाय मारून मॅच जिंकली. काय पण बोल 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 काहीतरी बोल. हनुमान उडी मारली. मॅच जिंकून कसं वाटलं तुला? झकास एकदम. तिकडे मेन वही टर्निंग पॉइंट है जिधर तेजस ने जंप मारा. डेडिकेशन दिखा ना. चला चलो मॅच चालू आहे. शाबाश. हा इथला अंपायर इथला ध्यान दे सत्य ऐसा ध्यान दे. टप्पे पे देख टप्पे पे स्टार्ट नाही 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 मस्त फिल्डिंग केली. काय बोललो रे? बॉल एक बॉल 2 रन झाले. मस्त फिल्डिंग केलेली आहे. कुठे झुम ना भाई. गोप्रो वापरलेला अजूनपर्यंत मी. 2 बॉल 3. अरे मस्त शॉट मारलेला आहे सिंगल साठी. बॅटिंग टीम. ओ एक फिल्डिंग मिस करताना कॅच होती. वाईड बॉल. वाईड नव्हता. वाईड आहे वाईड आहे. कव्हर कर बाकी काय? आमची बॅटिंग आहे आणि आता बघूया आता काय होतं ते. हो हो. ऐसा भी 1 रन जाने वाला है. ऐसे ही बस. शॉट रे. अरे अरे अबे नहीं था. अरे यार अरे हाथ में नहीं था उसके. काय बोल तुझ्याकडे येतो. लागणार नाही तो. फोर है 4 है. भाई नो है क्या? लेगी. अरे लेगी वो है रे. नहीं रे नहीं है रे नहीं नोट हाई नहीं. शाबाश शाबाश. ये 14 हो गया. शाबाश शाबाश. आउट हो गया. लेट्स सी देखते आउट तो. शाबाश. शॉट है रे. शाबाश. 6 है. 20 विकेट डालता इसके लिए नहीं तू मारा था. अच्छा शॉट है. नहीं पहले 2 ओवर भाई अभी हो गया. अभी 12 इथं इंटेंस मॅच चालू आहे. ओ बॉल आहे. 21.
अरे यार चुकीचा वरती शॉट लागलेला आहे. आउटच होत आहे मग हा अभी किती पॉवर हिटर. भाग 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 भाग. कोण चाललंय. ये रिकॉर्ड हो रहा है इसमें. बॅट्समन रेडी होताना शूज टाईट करतात. ते असं सिक्सच मारणार आहे आणि वाटत तर नाही मला. बघू आता काय ते. क्या बोला रे ते वो तेरा क्या है ये साला है नहीं संजय कौन है जीजा जीजा है तो इतना झूम कर करके लेगा नाही बोला विभूर रेडी कर. आता माझे जीजू खेळतात म्हणजे जिजू खेळतात आहे. तर मग कसं खेळतात ते झूम करतो जरा. ओ आउट आहे. कसं वाटलं. 21 ही हुआ है सिर्फ एक उठिया कुठे एक रन यावरला एकच यावरला एकच रन. ये बॉल मारना है सर 21 ही हुआ है अभी अभी भी आउट एक रन आया खाली छह बॉल 8 देख रहे विवेक 30 होता है 6 बॉल 8 देगा 30 होता है और तो बैटिंग कर लिया है क्या नहीं किया मैं भी बैटिंग नहीं किया अभी तक. लास्ट ओव्हर आहे. एक बॉल 10 निकाल एक एक. आणि अशा प्रकारे आउट. 3 बॉल है विवेक फ्री हिट वाटतं. हिट आहे फक्त हिट आहे. शॉर्ट आहे पण सिंगल. और करें 2 बॉल है माया 2 में एक कितना हुआ इसको 21, 22, 23 ना रे. अरे यार कीपर आउट आहे. हाँ कीपर गौरव द पोलार्ड. 23 24 आले ना दादा एक नाम होते 3 आले ना 24 वाईट. अरे धाव. अरे भाग. वाईड आहे बाहेर होता. एक रन तो दो 25 आज बॉल कॉपी फिल्डिंग. धाव. आउट आहे 27 आता माझ्या ब्लॉक साठी त्यांनी हेल्प केली पण का बोललो नाही रे.
27 जिंका आमका 27 होय पहिल्या टाइम मध्ये बरी टाईट झाली बॅटिंग 27 विना त्यांची पण बॅटिंग जरा बरी झाली आमची फिल्डिंग पण जरा बरी झाली टाईट हेवान कुठे काढला 28 होय ना 27 विना 27 27 होय चला आता आमच्या विजय साहेबांका आता दणदणीत काहीतरी करून दाखवची वेळी झाली हा. बावकर जा सिद्धेश जा आमची पहिली जोडी गुरु 27 टू विन आरामात सिंगल गेलो बॉल आहे तर फिरणारच ना ते फक्त चामड्याचं नाही फिरतात ते वरती येतात आता हे सर्व कट करा नाही नाही होय तुझे सबस्क्रायबर कमी होतील अशाने वाढतात उलटा येते. सांगा ना किती पाहिजे आपल्याला आता 27 24 27 24 27 27 रन पाहिजे चांगली आपली फिल्डिंग वगैरे मस्त आली ना दुसरी चौकीवर एक नंबर आली. लास्टच्या 2 ओव्हर पहिल्या 2 ओव्हरलाच जॉन्टी रोड पहिल्या वाला 6 होते दुसऱ्या वाला 20 झाले 14 रन गेले 21 झाले 21 24 बॉल आणि 27 रन्स होत आमका एक आणि सगळा दडपण टाकता आमच्या जॉन्टी रोड वाईड बॉल त्याच्या बाहेर नो दे मित्रा क्रिसच्या बाहेर नो दे अर जॉन्टी रोड काय लोळाचं सोडणार नाही जॉन्टी रोड लोळाचं सोडणार लगेच तिकडे आहे लेगी तो का तो बघा तो काय हो बघ इथे बसलाय हा बरे टोपी अरे तिथे बस ते नो नाही दिसणार बघतोय नाही बघतोय दिसतं दादा दोनच बॉल तीन बॉल काय वाटतं तुमका आता आम्ही जिंकलो ही मॅच हे नाही आम्ही जिंकलो जिंकलो मग आरामात जिंकलो आता मग नारळात फोडून येतो वाईटा उभा राहा ये 4 वाईट आहे रे नाही बाहेर आहे पूर्ण. अंपायर दडपण टाकतात अंपायर दडपण टाकतात 4 बॉल झाले आगे 5 रन 5 बॉल 5 रन आमचे टो 5 बॉल 5 4 बॉल 5 5 बॉल कव्हर झाले रन आमचे बऱ्यापैकी हय 2 रन येऊकच या व्हेरी गुड 7 झाले 7 व्हेरी गुड शाबाश 1 ओव्हर 7 1 ओव्हर 7 गुरुला स्ट्राईकला दुसरी ओव्हर चालू आहे फिल्डिंग वेल फील्ड काय पहिलं विकेट पडलो आमचं गुरु संदीप जाता आता 1 रन्साची गरज आहे संदीप तसं 1 रन्स घेण्यात हुशार आहे
संदीपापासून 1 रन कोण वाचवू शकणार नाही. नाही रे जा जा जा. खूप बॅट गेली पाहिजे ती बॅट घेतली पाहिजे ती. शॉट मारते. काय बोल किती आला स्कोर किती आला रे? 8 19 पाहिजे ना. अरे यार आउट होता. बॉल पकड फक्त. ये बस अभी गिरने का नहीं, कुछ बॉल पकड़ने का. जॉन्टे जॉन्टे 12-18 हातातली मॅच जातली वाटतं. 27 काय बोलतो ए बॉल पकड फक्त. फेकायला जाऊ नको पहिला. कुठेही फेकला तरी आउट आहे. मध्ये आहे ना तू. काय संकेत जा. मिया जोळगो संकेतचा तर्डेकर आलेला आहे. अरे सगळे दिवस सारखे नसतात. हे दाखवून दिले संकेतचा तर्डेकरने. पकडा. शॉट है यार. पकड़ रे. बॉल पकड़ खाली. हां चलेगा. थ्रो करने मत जा पहले. शॉट कैच. मार मार के 11 16 छे ना. अरे अरे कुठे दादा आता 12 जोडी मग 13 पाहिजे. मग 12 बॉल नाहीये 9 बॉल आहेत. सहा 12 पाहिजे. मग लास्ट ओव्हर आहे ना. 6-12 पाहिजे. 6 बॉल 12 सांगते ना. 12 कैसे जाना लगे. दुसऱ्या ओव्हरला विकेट गेला आपले. मिया जोळगो इलेलो असा. इकडे मॅच जिंकू. आहे ना. भाई चालू कर वही ट्राय करना. अजून काय नाही. 11 के बाद 3 निकला 14 हुआ. हां 13 छे ना. 6-13 हे लवकर दादा लवकर चला. हे मॅच झाला. 6-13 6 में 13 लगी 14 हुआ अभी. हां 13 छे. ये 7-13 है. लगी ये खाली आ गया कैमरा. अच्छा फोन करेगा उधर मेरा बाप. चेंज किती 6 पे 13. थोड़ा पुढे कॅमेरा असतो पुढे. हां बस. ए 7-13 ए पाटील ए
ये नहीं रहे सीधे ये पीछे रह सकते हैं ना उधर तीन पीछे रह सकते तीन नहीं रह सकते नहीं। तीन दो वो दो ही रहेगा कि पूछ के पीछे हाँ कम रख सकते हो तुम लोग ज्यादा नहीं हाँ तुम लोग कम रख सकते हो शॉट घे सेकंड सेकंड नाही अरे काय हाथ क्यों लक्की उधर गया बॉल है लक्के गया रे ना वो भाई बॉल लक्के गया ना अरे ये लोग ये ना टक्कर नहीं दिया टक्कर हो गया ना नहीं होता चल 5-12 बनेगा 5-12 बनेगा 2-6 है 2-6 ये भाई 5-12 है गोटिया 5-12 है झाला सेकंड नो आहे फ्रीट 5-10 फ्रीट 5-10 5-10 फ्रीट दोन सेकंड बस 4-9 भाई 4-9 है चलो शॉट आहे अरे वा व्हेरी गुड धडक 3 किती सोहेल आएगा आराम से खेलना 3-5 है बाबू बराबर खेल रहा है तू बराबर खेलेगा तो भी है भाई परफेक्ट है बराबर है। चल मार दिया 5 मारेगा 3-5 ए भावेश 2 रन निकल 2 रन ए भावेश 2 रन ए 2 रन निकल लवकर 3-5 मार दे भाई अगले मैच में वो करेंगे अपन भावेश घे जा निकलना एक तू निकलना अगर ऐसा बॉल पकड़ डाले दे 2-4 हो गया जा आउट है शाबाश ये 1-4 का गेम आ गया खड़ा रहे नहीं नको जा धावायला जा रे थकले 1-4 छगड़ी भाई छगड़ी स्लिंग शॉट मार भाई मैं मारेगा तेरे को लगा के भी मैं डालेगा भाग मतलब नो डालेगा तो भाग में यश बाहेरून जाऊ यश गोटिया बैक से मार रहे यश बाहेरून जाऊ ए जॉन्टे इसको मार रहे तुम लोग मारते हैं मैं मारूं इसको मया को अरे नहीं वो रूल नहीं है तू पीछे का बाउंड्री का ही रूल है बस भैया तेरे को मारेगा तू पहले बात अरे भाई तिकडे नाही आला ना यार तिकडे दोनच आहे चल ना रहने दे। कौन बोला अरे सीधे चलाएंगे ना कौन बोला तो रूल कौन बोला अरे क्या अरे बाउंड्री पे 2-3 अरे ये पीछे तीसरा भी जा रहा ना भाई नहीं ना बस पाटी तिकडे मध्ये रे तू बरोबर आहे भावा. ये बरोबर है खेल रहे बाउंड्री के लिए है बरोबर है कम रख सकते ज्यादा नहीं हां चल ए नो क्यों है नो हमरे अरे इधर बघ ना तू नो क्यों है 1-2 खड़ा रहे सीधे पीछे खड़ा रहे नो दे दिया ये अंपायर डिसीजन है अंपायर डिसीजन 2 रन हो गए 1 पे 2 1 पे 2 पहला भाई इक्वल ला 1 रन काट का सब ये भाई एक रन काढ दादा ऊपर होता दिखने पे यार आज तेरी बारी है एक रन यस तेरी बारी आज 1 और 2 ना बाबू आज तूने 6 मारा तो मैं तेरे को उठाऊंगा तरी चालेल इक्वल झाल्या तर चालेल ये थोड़ी होता है अरे अंपायर तो बंद चला था एकदम टाईट सिच्युएशन काय पाहिजे आपल्याला संदीप भाऊ काय पाहिजे सिच्युएशन काय सिच्युएशन फुल टाइट आहे चल इक्वल साठी 1 पाहिजे जिंकासाठी 2 रन हवेत एका बॉल मध्ये तर 1 रन निघाल्यावर सुपर ओव्हरची मॅच होणार आहे स्ट्राईकला असा यश 1 रन कसं काढूचा एक में दोन काढायचे समोर मारला यार थांबून खेळला यार समोर कुठे मारतोय
समोर काय मारतो थांबून थांबून या एवढा बॉल समोर मारतो धावतोय. मॅच जिंकलेली अर्जुन. फुल इंटेन्स मॅच होती. कंटिन्यू जिंकले ना तुम्ही. 2 जिंकले. 2 सगळे दिवस सारखे नसतात असं आज आमचा दिवस नाही हा. नाही गेल्या टाइम आम्ही बरे जिंकलो. बॉल कुठे आहे? अरे आवाज आज आमचा लग नाही हा. हरतो आम्ही 2 मॅच हरलो. आता 3री मॅच चालू होता. बऱ्याच वेळानं आमची बांध्याची पावर बघू गावतली हा. देसाई साहेब नाही. देसाई साहेबांनी पहिलं तडाखो लायल्यानी. देसाई साहेबांची रनर म्हणून काम करता तो ह्यो प्रदीप. तडाखो मारलाय आणि परत एकदा नाही गेला. देसाई साहेबांचं दुसरं बॉल हा. बांध्याचे फटके बघू गावतात बांध्याचे. ये मी टच नाही आलेलो. सूर्यकुमार का साईडला आलेलो. स्वतः कॅप्टन. हा तो ह्याच्यासारखा दिसतोय रे. कोण तो आपला जोगवा. मध्ये कोण आहे? अरे अरे तो लिमे खेळ मांडला. वेगळाच काय तुला रे. बांध्याचं बॉल काय तडीक लागणार नाही. ही पण हारतोय. सिंगल विंगल वाढवले. कंटिन्यू सिंगल वगैरे येतील ना बरोबर येतात मॅच. सगळे मारतात म्हणून आमचा भाऊ संकेत चाललेला आहे. विराट कोहली. शॉटच लागले. आमचा भाऊ नो बॉलवरती आउट झालेला आहे. फास्टची अपील केली आहे. अरे काय करतोय? अरे रे भावाचा दिवस खराब आहे आज. आजचा दिवस खराब आहे. खरं सांग तू उठल्यावर कोणाला रेकॉर्ड झालं रे तुझे. खरं सांग बाहेर आल्यावर कोणाला बघितलंस. खरं सांग बाहेर आल्यावर तू कोणाला बघितलंस. भावाचा दिवस खराब आहे. भाऊ तूच पकड आता. ओय शॉट आहे रे. किती झाले? 10 झाले. अरे पहिल्या वेळेला 7 होते. पहिल्या वेळेला किती? शॉट आहे. दोन्ही शॉट माझे झाले. दुसरी पहिली एक वर खेळायला तुला
माझा प्रत्येक बॉल एक होता. आउट आहे. मला आता नाही, इतके लागतात ना म्हणून येते ना. हा. 12 बॉल 19. अरे लावणार नाही तो नाही भेटत संक्रमण दुकान बंद आता. दुकान बंद झालं. सुरू दिलं सुरू. वाईट आहे वाईट आहे. हे तलवार फिरवू नको. पुढे जा. हा चलो एक सका बॅकफुटला नाही रे. आज दिवस खराब आहे. चला मोठा खूप मोठा लफडा झाला. खूप मोठा लफडा झालेला. खूप मोठा लफडा झालेला. गंभीर आणि विराट कोहलीची भांडणं चालू होती. अरे खूप मोठा भांडण झाला म्हणून बघा आता मध्ये जाऊचं लागला. ए बाबा सही है रनिंग. अरे 2 बॉल 9. पकड जा फोन आला. शेवटची मॅच आमची. दोन घे 11. मस्त 11. एक जाऊ दे 11. पार्टी करून नाही आला, डायरेक्ट आलाय. त्याला डायरेक्ट आलाय ना तू, त्यामुळे तुझी बॅट नाही लागत आहे. अबे खेळलं ना हे. अरे ए मार यश मार. आउट आहे. बॉल पकड रे. आउट आहे ये. तू लायटर दे ना. समाई पर आउट आहे. नो नाही आहे. नाही. याच लक्ष दे. त्याला तर बोललो जाऊ म्हणून. पाटील 15 आहे ना. 15. सही आहे चल.
16. सेकंड घे 2 ओव्हर ना पुणे लेगी हा लेगी बोलला घेतला अरे यश या साईडने धाव ना बॉल ऐकून टाकून त्या साईडने धाव इधर बॉलर इकडे उभा आहे ना संजय मान सेकंड अरे पोचला सही आहे 19. सोडला अरे ये विवेक मारेगा तेरे को खूप लेट लवकर आठवली बॅट नाही माझी 20 झाले 20. खूप झाले जायची रे जा सेकंड जा टाकला धाव 21. आज बोल ना जायची रे ए जॉन्टे दाबोलीचा तो दाबोलीचा दाबोलीचा तो आहे अरे कोण आहे बेंचो एक तर सांग अरे गुड शॉट रे लास्ट झाले 22. किती बॉल लास्ट बॉल त्याला एक 6 लागला ना तुझा बद्दल आजच्या हा पण होता रे लवकर आई. ए जॉन्टे तू कॅच सोड अरे आलाच काय इथे लागलं इथे तुला काय म्हणतो हा बघितला दाबोलीचा कोण आहे मग दाबोलीचा तो आहे वेंगुर्ला कुठे अरे वेंगुर्ला कुठे आपलं वांगणी दाबोली वांगणी काय आडनाव तुझा बाबूशा तुझ्या घरातलो आहे कोणतरी तू कोण आडनाव काय तुझं आहे कोंडूरकर समजलं पण तुझ्या ह्या कोण प्रवीण कोंडूरकर लागतं बाबूशा आता जत्रा बघ संडेला उद्या होय रे ते समजला सगळं आमची शाळात ती मरे दाबोली दाबोली म्हणजे शाळेत म्हणजे माझे पप्पा गावचे होते हा मग तुला काय माहिती नाही म्हणजे माहिती आहे पण एवढं नाही माझ्या पप्पाला माहिती माझ्या मला आता आहे ना उद्या जत्रा ना हा माहिती आहे ठीक आहे बस घेऊन बस हे आपला आता कोंडूरकर आता कॉमेंट्री करता परत कॉमेंट्री तर नाही तिकीट टाकू शकतो नो बॉल 0 बॉल 2 लास्ट मैच है जीतने का है जिंकू ना क्या लगता है जीतेगे मैच है आपण हारते नाही वेरी गुड यार वेरी गुड भाई लेगी दे चल 0 बॉल 4 रन 0 बॉल 4 शॉट आहे सिंगलला काढला अरे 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 पुढे टाकला नो अरे बॅट मार दे ना बैट मार दो रे पावर हिटर जाते हुए शॉट आहे नाही नाही
अरे भाग. भाऊ अरे यार गुड कॅच. 8. हे 8 झाले तुझ्या 25 विन आहे ना. वाव. हा नो आहे. दोय संकेत 2 भागेगा. उसका एक हो भी नहीं रहा है. हाँ थक गया. ए मैया सिंगल खेलना बे. निकल रहे इंडिया का जर्सी का पेन है. हाँ खेलना ऐसा. शॉट है. 6 6 है. क्रॉस है ना. क्रॉस 4 है. अरे ह्याला 4 आहे ह्याला. 4 आहे रे भाई. स्टेट 4 आहे फक्त 6 आहे. भाऊ धडपडताना. किती पाहिजे? 8. धावत पण नाही तो. अरे धावा ना दोबा पीछे देख. 4 हा ना. ए ड्रॉ. ये संकेत कंप्लीट करना है. क्या 4 नहीं है. ऐसा क्यों? इसके लिए तो सिंपल दिया तेरे को. अरे भागो. एक चाहिए. अरे भाई क्या 3 बॉल 2 आहेत. 3 बॉल 2 पे तेजस बॅटिंगला आहे. तेजससाठी फिल्डिंग पुढे घेतली आहे. दो बॉल 1 वाइड. अंकित जीत गए अपन. जीत गए हम लोग. वेल प्लेड माया. मॅन ऑफ द मॅच तेजस. छाती फोड नाही होणार का? गोट्या क्या मेला असतात. लँड ऐसा बॅटिंग का तू करते. वेल प्लेड. काय कव्हर आहे कव्हर करतो. हे बघा आमचं गावाला भाऊ तुझा भाऊ सा कोंडूर त्या काय अजून गावचं काय माहिती नाही. कोंडूर करा. आणि मला ह्याचा भाऊ जातो माझा एकदम खास मित्र. माझं त्याचं लग्नाचं बघा काहीतरी. ह्याच्यावर लगीन बाकी आहे. हा, अरे, माझाच बाकी आहे. माझाच बाकी आहे. चला खूप मजा आली. हो बघा. आणि परत
संकेत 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 कामत संकेत कामत आणि संकेत साताराडेकर काय परत बरी मजा आली, खूप मस्त मजा आली. हो साहेब, सर्वजण करतात ते हो साहेब, कसं वाटलं? मजा आली मॅच हा, खेळण्यासाठी. किती पाठव? 200. थांबा, देसाई साहेबांचं काय भरपूर मजा आली. जरा पॅकिंग करतो, बनत आहे पॅकिंग करतो. पॅकिंग करतो. भावेश भाई काय आज आपला दिवस नव्हता, आपला दिवस थोडासा बरोबर नव्हता पण खूप मजा आली. मजा आली ना. नवीन टीम होती. आज आमचं गुड लक चांगलं, बॅड लक चांगलं. यांचा गुडलक आज बऱ्यापैकी बॅड लक चांगलं होतं आमचं. आणि सगळ्यात भारी जॉईंटी. एक नंबर, एक नंबर. फिडिंग केले सर. अरे हा कवर नाही भाई, ते बॅटरी आहे. हा ते गुरुला पैसे मार 400 रुपये मारा, मी देतो तुला. एकदम मस्त मजा आली. ही चावी आपली आहे ना. चालू कर. 1 2 3. प्लीज भावाला सबस्क्राईब, लाईक आणि त्याच्या व्हिडिओला प्लीज लाईक करा. भावा खूप सॉरी भाऊ खूप मेहनत करतो, तर प्लीज त्याला चांगल्या आणि खूप चांगले त्याला काय बोलतात त्याला सपोर्ट सपोर्ट करा प्लीज. मराठी माणूस आहे आपला, कोकणी माणूस प्लीज सपोर्ट करा. मालवणी म्हणून. मालवणी भाऊ. बाय बाय, गुड नाईट. आज पुरा बॅड लक. कायच खेळात मजा नाही येऊ. बॅटिंग ना, बॉलिंग ना, फिल्डिंग ना, कायच नाही. तरी पण ठीक आहे, सगळे दिवस सारखे नसतात. गेल्या शनिवार तुम्ही बघलात मजा येईल. ह्या शनिवार काय मजा अजिबात येऊ नाही. तरी पण असो, खेळ असा येऊ. हरणं जिंकणं चालूच असतं. त्याच्या परत पुढच्या शनिवारी बघूया कसं काय असतं. हे आपले मेंबर आहेत सगळे.